The next point is said to be a composition of simple harmonic motion. So as we have seen the differential equation of simple harmonic motion, displacement of the particle at mid position, velocity, acceleration at mid position, and their values at extreme positions. But what happens if the two particles are performing SHM and when they combine to each other, what will be their resultant equation of the displacement velocity? That we will see here as a composition of SHM. One particle is at this position from mid position with its initial phase is said to be alpha 1, and the second particle which is at this position who is initially at the phase of alpha 2 from its mid position, when these two particles are traveling with their initial phase alpha 1 and alpha 2 from the mid position, what will be their resultant displacement of the particles that we are going to find here. So they are traveling along the same path with the same time period. Two particles traveling along same path, same time period with same time t, but one is at some distance from mean, second is at some distance from mean, that's why they have different amplitude values. With different amplitudes, A1, A2 and A3 different phases, alpha 1 and alpha 2. The two particles eka direction challe with their displacement from mean position A1, A2, amplitude from mean position A1, A2, and phases alpha 1, alpha 2 with the same time period t. Then I can write first equation for displacement for one particle performing SHM and equation for SHM for second particle performing SHM. When these two particles traveling around the same path, then they produces a resultant displacement along the same path. That resultant displacement is said to be a composition of SHM. So x1 is the displacement for first particle, it is a1 sine same time, that's why omega t. Its phase change from its mean position, it is alpha 1. Second particle displacement is A2 sin omega t plus alpha 2. This is equation number 1 and equation number 2. When they are traveling along the same path, their resultant displacement, resultant displacement x is equal to x1 plus x2. So I can write directly here a1 sin omega t plus alpha 1 plus a2 sin omega t plus alpha 2. So this is resultant displacement x is equal to x1 plus x2. X1 should look at a1 sin omega t plus alpha 1, x2 should look at a2 sin omega t plus alpha 2. Therefore x is equal to, now see, this is omega t considered as a and alpha 1 considered as a b. Omega t considered as a, alpha 2 considered as a b. So this formula becomes sin a plus b. Sin a plus b is sin a cos b plus cos a sin b. This formula can be applied here. X is equal to a1. Sin a plus b is equal to sin a manje sin omega t. Sin a cos b, cos b means cos alpha 1, cos alpha 1 plus cos a sin b, cos a means cos omega t sin b means sin alpha 1 plus a2 again sin a plus b, sin a means sin omega t
cos alpha 2, sin A cos B plus cos A sin B. This is sin alpha 2. Okay, therefore this x equal to A1 sin omega t cos alpha 1 plus A1 cos omega t sin alpha 1 plus A2 ने यहाँ मल्टीप्लाई किया A2 sin omega t cos alpha 2 plus A2 cos omega t into sin alpha 2. Closing the equation, A1 sin omega t cos alpha 1 plus A1 cos omega t sin alpha 1 plus A2 sin omega t cos alpha 1 plus A2 cos omega t into sin alpha 2. आता या केस मध्ये sin omega t या इक्वेशन मध्ये sin omega t आहे आणि इकडे या इक्वेशन मध्ये sin omega t आहे आणि दुसऱ्या इक्वेशन मध्ये इथं cos omega t आहे आणि इकडे या इक्वेशन मध्ये cos omega t आहे. या दोन इक्वेशन मधून sin omega t कॉमन घेतो, सो इट इज या दोन टर्म मधून sin omega t कॉमन घेतो. sin omega t कॉमन घेतो काय झालं बघा, A1 cos alpha 1 या दोन टर्म्स बघा, या दोघांच्या नंतर sin omega t कॉमन घेतलं, काय राहिलं, A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2 A2 cos alpha 2 plus आता या दोन टर्म्स आहेत शिल्लक, याच्यावरून काय कॉमन घेतलं, cos omega t आणि हे cos omega t, यामधून कॉमन काय घेतलं, cos omega t, काय राहिलं फक्त cos omega t कॉमन घेतल्यानंतर A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2. sin omega t कॉमन घेतलं, ही टर्म शिल्लक राहिली या इक्वेशन मधून, cos omega t याच्यातून कॉमन घेतलं, फैशन राहिलं A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2. दिस इज रिझल्ट डिस्प्लेसमेंट फॉर कंपोजिशन ऑफ एस एच ओ. लेट अस पुट A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2. एका वेव्हचे ऍम्प्लिट्यूड त्याचा इनिशियल फेज अल्फा 1 प्लस दुसऱ्या वेव्हचे ऍम्प्लिट्यूड त्याचा फेज अल्फा 2. दोन पार्टिकल जर कंबाइन झाले याचा रिझल्टंट ऍम्प्लिट्यूड असणार आहे आर आणि रिझल्टंट फेज घेतो डेल्टा. एक पार्टिकलचा फेज अल्फा 1, दुसऱ्या पार्टिकलचा फेज अल्फा 2. एका पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट A1, दुसऱ्या पार्टिकलचं डिस्प्लेसमेंट A2. दोघं कंबाइन झाल्यानंतर दोघांचा रिझल्टंट डिस्प्लेसमेंट काय असणार आहे आर, दोघांचा रिझल्टंट फेज काय असणार आहे डेल्टा. सो A1 cos alpha 1 प्लस A2 cos alpha 2 इज इक्वल टू आर cos डेल्टा. That is equation number, here I can put equation number 3, this is equation number 4. A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2 which value by using R cos delta. And actually what happened? A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2. And the other side, resultant delta same R, these are sin delta. A1 cos alpha 1 plus A2 cos alpha 2, R cos delta. A1 sin alpha 1 plus A2 sin alpha 2, which is R sin delta. Now put this equation 4 and 5 in equation 3. What you get? Put equation 4 and 5 in 3, we get. What do you get? Equation 4 and 5, ऐसे मुझे पुछ अप करें अपन, what do we get here? R cos delta,
प्लस कॉस ओमेगा टी कॉस ओमेगा टी ए वन साइन अल्फा वन प्लस ए टू साइन अल्फा वन क्या चीज़ है पहले ए वन साइन अल्फा वन प्लस ए टू साइन अल्फा वन आप साइन लेंगे ओके देन फॉर एक्स इज इक्वल टू आर साइन ओमेगा टी कॉस डेल्टा आर कॉमन क्या है एक इक्वेशन हो जाएगा प्लस कॉस ओमेगा टी इनटू साइन डेल्टा आता साइन ओमेगा टी मुझे है ना ए डेल्टा मुझे बी ओमेगा टी मुझे प्लस ए डेल्टा मुझे बी साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन मुझे क्या है साइन ए प्लस बी सो दिस एक्स इज इक्वल टू आर साइन ए प्लस बी ए प्लस बी सो एक्स इज इक्वल टू आर साइन ओमेगा टी प्लस डेल्टा दैट गिव्स द रिजल्टेंट डिस्प्लेसमेंट ऑफ कंपोजिशन ऑफ एसएचएम दोन पार्टिकल्स एसएचएम मध्ये त्यांचे कंपोजिशन असणार आहे कंपोजिशन मध्ये डिस्प्लेसमेंट किती असणार आहे एक्स इज इक्वल टू आर साइन ओमेगा टी प्लस डेल्टा दैट डेल्टा इज द फेज फॉर द टू पार्टिकल्स अंडर एसएचएम ओमेगा टी इज द एंगल व्हेन इट इज मूविंग फ्रॉम मेन पोजिशन टू द एक्सट्रीम पोजिशन एंड आर इज द रिजल्टेंट डिस्प्लेसमेंट ऑफ टू पार्टिकल्स व्हेन दे आर एसएचएम सो कंपोजिशन ऑफ एसएचएम मध्ये या दोघांचं दोन पार्टिकल्सचं रिजल्टेंट डिस्प्लेसमेंट किती असणार आहे एक्स इज इक्वल टू आर साइन ओमेगा टी प्लस डेल्टा दैट इज द फाइनल इक्वेशन नाउ वी सी द नेक्स्ट पॉइंट एज ए डिस्प्लेसमेंट मिळालं नाउ वी फाइंड रिजल्टेंट डिस्प्लेसमेंट किती आहे एक्स तर रिजल्टेंट एम्प्लिट्यूड किती असणार आहे आर फॉर एसएचएम कंपोजिशन ऑफ एसएचएम नाउ सी इक्वेशन फोर एंड इक्वेशन फाइव स्क्वेरिंग एंड एडिंग दोन्ही इक्वेशन स्क्वेअर केला आणि ऍड केला स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन फोर अँड फाईव्ह मिनिट स्क्वेअर केला बघा आर स्क्वेअर सॅन स्क्वेअर डेल्टा फाईव्हचं स्क्वेअर केला तो फोरमध्ये ऍड केला फाईव्हचं स्क्वेअर प्लस फोरचं स्क्वेअर दोघं ऍड केले आर स्क्वेअर सॅन स्क्वेअर डेल्टा प्लस आर स्क्वेअर कॉस स्क्वेअर डेल्टा इज इक्वल टू आता आपण याचा स्क्वेअर ए वन साइन अल्फा वन प्लस ए टू साइन अल्फा टूचा स्क्वेअर जो ॲड केला कशामध्ये याच्यामध्ये ॲड केला याचा स्क्वेअर याच्यामध्ये ॲड केला म्हणून म्हटलं आपण स्क्वेअरिंग अँड ॲडिंग इक्वेशन फोर अँड फाईव्ह मी घेतली ए वन कॉस अल्फा वन प्लस ए टू कॉस अल्फा टू ब्रॅकेट स्क्वेअर आता याच्यामधून बघा जर आर स्क्वेअर कॉमन घेतलं तर काय करायचं सॅन स्क्वेअर डेल्टा प्लस कॉस स्क्वेअर डेल्टा वी नो दॅट सॅन स्क्वेअर डेल्टा प्लस कॉस स्क्वेअर डेल्टा इज इक्वल टू वन सो सिम्पली आय कॅन राईट आर स्क्वेअर कारण याची सॅन स्क्वेअर डेल्टा प्लस कॉस स्क्वेअर डेल्टा वन असते इज इक्वल टू याचा स्क्वेअर करा ए वन सॅन स्क्वेअर अल्फा वन प्लस ए टू सॅन स्क्वेअर अल्फा ए वन सॅन स्क्वेअर अल्फा टू प्लस टू ए वन ए टू साइन अल्फा वन साइन अल्फा टू प्लस याचा स्क्वेअर झाला होता कसा ए वन साइन स्क्वेअर अल्फा वन प्लस ए टू साइन स्क्वेअर अल्फा टू प्लस टू ए वन ए टू साइन अल्फा वन ए टू साइन अल्फा टू प्लस आता याचा स्क्वेअर ए वन स्क्वेअर ए टू स्क्वेअर याचा स्क्वेअर ए वन स्क्वेअर कॉस स्क्वेअर अल्फा वन प्लस ए टू स्क्वेअर कॉस स्क्वेअर अल्फा टू प्लस टू ए वन ए टू कॉस अल्फा वन कॉस अल्फा टू कॉस अल्फा वन अल्फा टू ओके बघा या केसमध्ये
a² + a² + a² = a² + cos² + a² = cos² + a² इथं साइन अल्फा वन आहे साइन स्क्वेअर अल्फा वन इथं कॉस स्क्वेअर अल्फा वन ही टर्म पहिल्यांदा कॉमन घेतो या दोघांच्या मध्ये कॉमन टर्म काय a² साइन स्क्वेअर अल्फा वन a² कॉस स्क्वेअर अल्फा वन मध्ये a² कॉमन घेतो साइन स्क्वेअर अल्फा वन प्लस कॉस स्क्वेअर अल्फा वन प्लस सेकंड टर्म a² साइन स्क्वेअर अल्फा टू इथं a² कॉस स्क्वेअर अल्फा टू या दोघांच्या मध्ये कॉमन काय घ्यायचं a² कॉमन घेतलं बघा या दोघांच्या मध्ये a² कॉमन घेतलं आफ्टर टेकिंग a² कॉमन व्हॉट रिमेन्स sin² अल्फा टू प्लस cos² अल्फा टू प्लस आता कोणती टर्म शिल्लक राहील बघा याच्यामध्ये ही टर्म शिल्लक राहील ओके आता या दोन केस मध्ये काय कॉमन मिळणार आहे 2a1 × 2 आणि 2a1 + 2a1 × 2 इन ब्रैकेट sin अल्फा 1 sin अल्फा 2 + cos अल्फा 1 cos अल्फा 2 याची व्हॅल्यू काय झाली 1 याची व्हॅल्यू काय झाली 1 सो व्हाट रिमेन्स हियर देयरफॉर r² आपल्याला r काढायचे आहे r म्हणजे काय रिझल्टिंग एम्प्लिट्यूड फॉर कंपोजिशन ऑफ एस एच एल r = a² + a² + 2a1 × 2 साइन अल्फा 1 साइन अल्फा 2 + कॉस अल्फा 1 कॉस अल्फा 1 कॉस अल्फा 2 ओके सी साइन अल्फा 1 साइन अल्फा 2 कॉस अल्फा 1 कॉस अल्फा 2 r² = a² + a² + 2 साइन अल्फा 1 साइन अल्फा 2 + कॉस अल्फा 1 कॉस अल्फा 2 आता यात काय देखना हा जर a घेतला अल्फा 1 अल्फा 2 जर b घेतला कॉस अल्फा 1 परत a घेतला आणि कॉस अल्फा 2 जर b घेतला तर हे कसं असेल बघा साइन a साइन b + कॉस a कॉस b साइन a साइन b + कॉस a कॉस b असा फॉर्म्युला काय असणार आहे कॉस a - b देयरफॉर r² = a² + a² + 2a1 × 2 कॉस a हे म्हणजे काय अल्फा 1 a - b म्हणजे अल्फा 2 तर a म्हणजे अल्फा 1 आहे b म्हणजे अल्फा 2 आहे साइन a साइन b + कॉस a कॉस b म्हणजे कॉस a - b म्हणून घेतले कॉस अल्फा 1 - अल्फा 2 टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ दिस इक्वेशन व्हाट यू कैन गेट टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ द इक्वेशन व्हाट यू कैन गेट r² = a² + a² प्लस 2a1 × 2 कॉस अल्फा 1 - अल्फा 2 याचं स्क्वेअर घेतलं काय मिळणार बघा देयरफॉर r = बघा कसं येणार स्क्वेअर रूट ऑफ a1 स्क्वेअर हे असं नाही हे a1 स्क्वेअर स्क्वेअर रूट a1 दिस इज कंबाइंड टू दिस इक्वेशन सो a1 स्क्वेअर + a2 स्क्वेअर + 2a1 × 2 कॉस अल्फा 1 माइनस अल्फा 2 दिस इज इक्वेशन नंबर 7 सी कंपोजिशन ऑफ एसेशन मध्ये रिझल्ट डिस्प्लेसमेंट काय होतो x = r sin ω t θ हे कॅल्क्युलेट केलं त्यानंतर काय कॅल्क्युलेट केलं होतं रिझल्टंट अँप्लिट्यूड कॅपिटल r फॉर कंपोजिशन ऑफ एसेशन कंपोजिशन ऑफ एसेशनची रिझल्टंट अँप्लिट्यूड r काय असणार आहे इट इज r = √a² + a² + (2a1 × 2) cos अल्फा 1 - अल्फा 2 कसं काढलं जाते स्क्वेअरिंग अँड ऍडिशन इक्वेशन नंबर 4 & 5 तुमच्याकडे आहे इक्वेशन 4 & 5 त्याचं स्क्वेअर केलं आणि ऍड केलं r² sin स्क्वेअर डेल्टा + r² cos स्क्वेअर डेल्टा = a1 sin अल्फा 1 + a2 sin अल्फा 2 ब्रॅकेट स्क्वेअर + a1 cos अल्फा 1 + a2 cos अल्फा 2 ब्रॅकेट स्क्वेअर हे सॉल्व केलं काय मिळालं बघा r² कॉमन काढलं sin² + cos² 1
या हा ब्रैकेट सॉल्व करून काय मिळालं a स्क्वेअर c स्क्वेअर अपॉन 1 प्लस a स्क्वेअर c स्क्वेअर अपॉन 2 प्लस 2 a * c स्क्वेअर अपॉन 2 प्लस हा ब्रैकेट सॉल्व करून काय मिळालं a स्क्वेअर c स्क्वेअर अपॉन 1 प्लस a स्क्वेअर c स्क्वेअर अपॉन 2 प्लस 2 a * c cos अपॉन 2 हे दोन इक्वेशन घेतले त्याच्यामधून काय कॉमन घेतलं बघा a स्क्वेअर कॉमन घेतलं c स्क्वेअर अपॉन 1 प्लस पास्कल अपॉन प्लस या दोन इक्वेशन मधून काय कॉमन घेतलं a स्क्वेअर सो a स्क्वेअर कॉमन घेतलं काय आलं sin स्क्वेअर अल्फा 2 प्लस cos स्क्वेअर अल्फा 2 प्लस या दोन इक्वेशन मधून काय कॉमन घेतलं 2a1 a2 सो 2a1 a2 sin अल्फा 1 sin अल्फा 2 प्लस cos अल्फा 1 अल्फा 2 sin स्क्वेअर अल्फा cos स्क्वेअर अल्फा 1 sin स्क्वेअर अल्फा cos स्क्वेअर अल्फा 1 प्लस 2a1 a2 sin अल्फा 1 अल्फा 2 प्लस cos अल्फा 1 अल्फा 2 हे कसे घेतलं अल्फा 1 जर a घेतला अल्फा 2 जर b घेतला तर sin a sin b plus cos a cos b sin a sin b cos a cos b चा फॉर्म्युला काय असतो cos a minus b म्हणून कसे घेतलंय cos a minus b h व्हॅल्यू अल्फा 1 h व्हॅल्यू अल्फा 2 दॅट्स व्हाय r स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2 a1 a2 cos अल्फा 1 minus अल्फा 2 टेकिंग द स्क्वेअर रूट ऑफ दिस इक्वेशन यू विल गेट रिझल्ट इन एम्प्लीट्यूड ऑफ अपोजिशन ऑफ एज एच r इज इक्वल टू रूट a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2 a1 a2 cos अल्फा 1 माइनस अल्फा 2 म्हणजे दोन पार्टिकल्स जर एस एच एम परफॉर्म करत असतील विथ देअर डिफरंट अल्फा 1 अल्फा 2 विथ देअर डिफरंट एम्प्लिट्यूड्स a1 एंड a2 देअर रिझल्टन डिस्प्लेसमेंट x इज इक्वल टू r sin ओमेगा t प्लस डेल्टा डेल्टा म्हणजे दोन पार्टिकल्सचा रिझल्टन फेज r म्हणजे दोन पार्टिकल्सचा रिझल्टन एम्प्लिट्यूड आणि x म्हणजे दोन पार्टिकल्सचा रिझल्टन डिस्प्लेसमेंट सो दिस इज रिझल्टन डिस्प्लेसमेंट ऑफ टू पार्टिकल्स दॅट इज कॅल्क्युलेशन ऑफ पोझिशन आणि त्या दोघांची रिझल्टन एम्प्लिट्यूड r कशी कॅल्क्युलेट केली अशी कॅल्क्युलेट केली r इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ a1 स्क्वेअर प्लस a2 स्क्वेअर प्लस 2 a1 a2 cos अल्फा 1 मायनस अल्फा 2 हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे एक्झाम्पल हे सेपरेट विचारू शकतात 3-4 मार्क्सला किंवा हा पॉईंट सेपरेट तुम्हाला एक्झाम्पल विचारू शकतात फॉर 3-4 मार्क्स आपण लगेच पुढची कंडिशन बघायची आहे मग जर ह्या दोघांचा रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड आर असेल आणि रिझल्ट डिस्प्लेसमेंट एक्स असेल तर याची व्हॅल्यू बी पोझिशनला किंवा एक्स पोझिशनला कशी असू शकते हे आपण आता लगेच डिस्कस करू आता आपल्याला आर घेते रिझल्टंट ॲम्प्लिट्यूड वे पार्टिकल्स आर इन फेज इन फेज म्हणजे काय दोघांचा फेज एकच आहे अल्फा 1 मायनस अल्फा 2 दोघांची सेम असेल तर डिफरन्स काय आला झिरो आला तर दोघं एकाच फेजमध्ये असेल म्हणजे एकाच पॉईंट स्टार्ट झाले आपण मग असे काय केलं दोन वेगवेगळे पॉईंट घेतले पण ते जर एकाच पॉईंट स्टार्ट झाले तर त्याची रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड काय असणार आहे ते आपण बघायचं आहे विद्यार्थी सेम एक्स अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज झिरो देअरफॉर कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज कॉस झिरो काय आहे 1 मग त्यावेळी दोघांची रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड कशी असणार आहे रूट आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ ए वन स्क्वेअर प्लस ए टू स्क्वेअर प्लस त्याच्यावर किती आले कॉस ऑफ 1 मायनस अल्फा 2 इट इज 1 सो इट इज 2 ए वन ए टू देअरफॉर आर इज इक्वल टू ए वन प्लस ए टू ब्रॅकेट स्क्वेअर देअरफॉर ज्या दोघं एकाच फेजमध्ये असतील त्याला दोघांची रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड कशी असणार आहे ए वन प्लस ए टू एका पार्टिकलची ए वन दुसऱ्या पार्टिकलची ए टू दोघं कंबाईन झालं दोघांची रिझल्ट आणि ॲम्प्लिट्यूड आर इज इक्वल टू कशी असणार आहे ए वन प्लस ए टू हे इन फेजमध्ये असतील तर केस टू पार्टिकल्स इन एस एच एम आर आउट ऑफ फेज आउट ऑफ फेज असेल तर अल्फा 1 मायनस अल्फा 2 180 आउट ऑफ फेज म्हणजे एक पार्टिकल इकडे आहे मेन पोझिशनपासून आणि दुसरं इकडे आहे दोघांच्यामध्ये फेज चेंज किती आहे 5 अल्फा 1 मायनस अल्फा 2 इज 180 देअरफॉर कॉस अल्फा 1 मायनस अल्फा 2 सो कॉस 180 दॅट गिव्स मायनस 1 देअरफॉर आर इज इक्वल टू कॉस 180 हा जर मायनस 1 घेतला तर काय आंसर बघा स्क्वेअर रूट ऑफ ए वन स्क्वेअर प्लस ए टू स्क्वेअर एच व्हॅल्यू मायनस 1 त्यामध्ये येणार आहे मायनस
2a1 a2 is equal to square root of a1 minus a2 bracket square. Therefore, r is equal to a1 minus a2. जहाँ दोन पार्टिकल्स आउट ऑफ केस असतील तर त्यांची रिझल्ट ऍडमिट किती असणार आहे, r इज इक्वल टू a1 minus a2. तर दोन पार्टिकल्स इन फेज मध्ये असतील तर त्यांची रिझल्ट ऍडमिट किती असणार आहे, r इज इक्वल टू a1 plus a2. आणि जर दोन पार्टिकल मध्ये फेज चेंज जर पाय बाय 2 चा असेल, पाय बाय 2 म्हणजे जर एक मिड पोझिशन असेल आणि दुसरा एक्सट्रीम पोझिशन असेल तर दोघांच्या मध्ये फेज चेंज किती असणार आहे, पाय बाय 2. दॅट इज आवर थर्ड केस. म्हणजे बघा, एक मिनला म्हणजे दुसरा एक्सट्रीमला ग्राफच्या फॉर्ममध्ये जर म्हणलं, एक आहे एक्सट्रीमला आणि दुसरा आहे मिनला, तो ज्याला खालेला त्याला पहिला हा बरोबर म्हणजे हो असे एक इथं आहे दुसरा इथं आहे. फर्स्ट पार्टिकल इज ॲट मिन पोझिशन, सेकंड पार्टिकल इज ॲट एक्सट्रीम पोझिशन. मग अशा कंडिशनला काय करायला बघा, दॅट इज केस थर्ड. अल्फा वन मायनस अल्फा टू जर पाय बाय टू असेल तर कॉस पाय बाय टू म्हणजे काय, कॉस 90 झिरो. Therefore, result magnitude r is equal to square root cos 90 0. So, he term pure pure is 0 na. So, you get the root of a1 square plus a2 square. Therefore, result magnitude becomes simply a1 square plus a2 square. I get to the afterwards. So, this is three cases when two particles are in same phase, out of phase, or phase change between the both is said to be a pi by 2 and then result in amplitude. So here is the end of this point, kinetic energy of particle, potential energy of particle, composition of SHL and their resultant displacement, their resultant amplitudes and the special cases, case 1, case 2 and case 3.